उमेश, रंगपंढरीमध्ये तुझं मनापासून स्वागत करते मी. थँक्यू सो मच. थँक्यू. रंगभूमीवर तू बालकलाकार म्हणून सुरुवात केलीस, आणि त्यानंतर जेव्हा अभिनय हेच आपलं करिअर असं ठरवल्यानंतरही तू इतर माध्यमातनं काम करतानाही सातत्याने रंगभूमीवर काम करतोयस. तुझी अलीकडची खूप चांगली चाललेली नाटकं, चांगलं चालणं नाटक हे तितकंच आवश्यक असतं. त्यामुळे नवागडी नवा राज्य आहे, किंवा आत्ता दादा एक गुड न्यूज आहे, किंवा आत्ता डोंट वरी बी हॅपी तेही येऊन गेलं, आणि तो प्रायोगिकवरही काम करत आलायस. सो या सगळ्या प्रवासातून तुझी एक ॲक्टर म्हणून काही जडणघडण झाली आहे, त्याविषयी आम्हाला ऐकायचं आहे ह्या संपूर्ण मुलाखती दरम्यान. पण अगदी टू बिगिन विथ, या सगळ्याची सुरुवात कशी झाली, केव्हा झाली, कुठलं ते पहिलं नाटक होतं? खरं सांगू तर खूप ॲक्सिडेंटली माझी या क्षेत्रात सुरुवात झाली, आणि ॲब्सल्युटली ॲक्सिडेंटली झाली म्हणायचं म्हणून नाही. मी 5वीत होतो. माझा मोठा भाऊ जयेश कामत, तो खरं तर कमर्शियल नाटकात काम करत होता. त्याचं सुद्धा वेगळ्याच प्रकारे सिलेक्शन. आमच्या घरात ना कोणी कलाकार, ना ह्या क्षेत्राशी काही संबंध नाही. दूरदूरपर्यंत आमच्या नातेवाईकात किंवा आई वडील, आजी आजोबा, भाऊ असं कोणीही नव्हतं. माझाच मोठा भाऊ. फक्त आई वडिलांना हौस होती. खरं तर हौस म्हणजे मुलांनी करावं, त्यांना हवं ते काहीतरी करावं, आणि कुठे कुठे त्यांची हौस मौज जी असते तशीच हौस मौज. आणि एक रॅन्डम आमच्या नातेवाईकात कोणीतरी लांबच्या खरं तर कुठल्या तरी नातेवाईकांनी एक असं जनरल सांगितलं की एक पेपरात ऍड आली आहे मोहन वाघांची. मोहन वाघांनी सांगितलं की त्यांना बाल कलाकार हवाय त्यांच्या नाटकासाठी. हा, असं मला हे सगळं आठवत आहे. म्हणजे मी तर ते काही कधी पाहिलेलं नव्हतं. म्हणून आई बाबा जयेशला माझ्या मोठ्यावाला घेऊन गेले, आणि तिथे कळलं की कमर्शियल नाटक आहे, यशवंत दत्त, वंदना गुप्ते यांच्या बरोबर काम करायचं आहे, आणि लीड रोल आहे. आणि एक 60 मुलं आली होती ऑडिशनसाठी. दिलीप कोल्हटकर दिग्दर्शक होते, वसंत कानेटकर लेखक होते. सोनचाफा असं त्या नाटकाचं नाव होतं. आणि माझा भाऊ पहिल्या 3 आला, पहिल्या 3 मुलांमध्ये झाला, आणि त्यांना प्रश्न पडला की या 3 मध्ये कोणाला घ्यायचं आणि कोणाला नाही. ही खूप गमतीशीर गोष्ट म्हणून मी सांगतोय. आणि दिलीप काकांना एक मुलगा वाटत होता, मोहन काकांना एक मुलगा वाटत होता, असं सगळं चालू होतं. आणि त्यांनी सांगितलं, मोहन काकांनी कॉल घेतला की पहिले 5 प्रयोग जयेश करेल, मोठा भाऊ, नंतरचे 5 प्रयोग हा करेल, आणि नंतरचे 5 प्रयोग तो करेल, आणि मग आपण ठरवू की कोण फायनल ते. आणि पहिला प्रयोग माझ्या भावाने केला, आणि त्यांनी सांगितलं की आता हाच करेल, आणि त्याचं कंटिन्यू झालं. आणि त्या निमित्ताने आमची खरं तर कामत फॅमिली नाटक क्षेत्रात आलं असं मी म्हणू शकतो, इंट्रोड्यूस झालं. कारण तोपर्यंत नाटकाशी काहीही दुरान्वये आमचा काही संबंध नव्हता. कधी आम्ही आई वडील जात असतील नाटक बघायला तर मला माहिती नाही, पण आम्ही तोपर्यंत नाटकाचं काही की आई बाबा घेऊन जातात असंही काही नव्हतं नाटकाला. आणि मग आता भाऊच आहे म्हटल्यानंतर आम्ही जातच होतो. म्हणजे मी तर बागडायचोच तिकडे, विंगेत म्हणा, कधी आई घेऊन जायची, समोर कधी बसायला मिळायचं. आणि 250 प्रयोग झाले, आणि त्याची उंची वाढली. 1.5 वर्ष झालं, आणि त्या काळात मी तो 3 वर्ष मोठा, त्याची उंची वाढली. मग काहीतरी चर्चा झाली की अरे हा उंच मोठा वाटायला लागला, मुलगा लहान नाही, त्याच्या वयाचा तो वाटत नाही, मोठा वाटायला लागला. आणि अचानक एके दिवशी शिवाजी मंदिरला मोहन काकांनी, मी विंगेत असा फिरत होतो, मोहन काकांनी मला डायरेक्ट विचारलं, काय रे काम करशील का मोठ्या भावाचं? मी क्लूलेस होतो, मला काहीच काही. म्हटलं हो करीन ना. आणि त्यानंतर खरंच जेन्युअनली असं झालं की ठरवलं त्यांनी. आता काय आई बाबांशी बोलणं झालं असेल त्यांना माहिती नाही. मला अचानक एक दिवस तालमीलाच दिलीप काकांनी बोलवलं. मग आम्ही रवींद्र नाट्य मंदिरला, पूर्वी तिथे वरती हॉल असायचे रेसिडेन्शियल, तिथे माझी प्रॉपर तालीम व्हायला लागली. एक 8-10 दिवस मला खरं तर काहीही आठवत नाही, त्या नाटकातले डायलॉग्स आठवत नाहीयेत किंवा काही नाही. मी 5वीत होतो. आणि दिलीप काकांनी माझ्या तालीम सगळ्या घेतल्या, कारण बाबा काका आणि यशवंत दत्त आणि वंदना मावशींची रिप्लेसमेंट झाली होती तोपर्यंत अमिता खोपकर करायला लागली होती आईचा रोल, एक 25 प्रयोगाआधी. आणि त्यांनी माझी तालीम घेतली. आणि मी एक दिवस बाबा काका आला होता, आणि त्यांनी वाक्य वगैरे म्हणून घेतली, आणि प्रयोग शिवाजी मंदिरला, आणि मी करायला लागलो प्रयोग नाटकाचा.
तेव्हा मला आठवते नंतर मी असं कानावर पडलं होतं की मोहन काकांपासून आईवडील सगळे जरा धपकून असे विंगेत उभे होते की हा काय करतोय, हा करतोय की नाही करत आहे. पण ते मी पहिली एंट्री घेतली, पहिली काही मी वाक्य म्हटली, त्याच्यानंतर सगळे रिलॅक्स झाले होते की हा आता हा करेल प्रयोग, काही प्रॉब्लेम. मला प्रॉपर रिहर्सल पण तेव्हा मिळाली नव्हती. एक 8-10 दिवसच आम्ही काहीतरी केलं होतं, काय मला आठवत नाही. पण त्याच्यानंतर मी 50 प्रयोग केले त्या नाटकाचे. आणि त्यानंतर लगेच मोहन काकांनीच त्यांच्याच संस्थेकडनं एक स्वामी नावाचं नाटक त्यांनी फेस्टिवलसाठी खरं तर केलं होतं. सुकन्या होती का त्याच्यात? हो, आशुतोष दातार, सुकन्याताई आणि मी त्याच्यात नारायण पेशवे केला होता. आणि त्याचे पण एक असे कमीच प्रयोग झाले कारण ते फेस्टिवलसाठी होतं. ते माझं लगेच दुसरं नाटक होतं. ते सुद्धा असंच म्हणजे काय मला काही आठवत, त्या कुमार सोनी त्याचं दिग्दर्शन त्यांनी केलं होतं त्यावेळी. आणि ते एक नाटक झालं आणि मग अशी सुरुवात झाली. पण तेव्हा खरंच नाटक आणि किंवा कलाकार व्हायचा आहे ह्या उद्देशाने काही नव्हते. ते फक्त छंद होता, तो हाऊसमौज होती, ती मजा येते, जायला मिळतंय, प्रयोगाला मिळतंय, कधीतरी दौऱ्यावर जायला मिळते, आई घेऊन जायची, आई असायची बरोबर सतत. सो अशी सुरुवात झाली माझी या क्षेत्राकडे. आणि नंतर आय थिंक हे 5वी-6वीत हे झालं. 7वीत मी एक अशी युगांतर नावाची एक मालिका केली, त्याच्यात एक 2-4 एपिसोड्स होते, हिंदी मालिका होती. मग 8वीत एक छोटीशी मालिका. पण हे असं काही नाही, एखादी संधी कुठेतरी मिळते तसं करत होतो. सिरियसली असं काहीच केलं नाही शाळेच्या काळात, किंवा तसं काही डोक्यातही नव्हतं. कॉलेजमध्ये जेव्हा मी गेलो तेव्हा मी कमर्शियली प्रोफेशनली काहीच केलं नाही खरं सांगू तर. तेव्हा मी फक्त इंटर कॉलेज कॉम्पिटिशन्स, इंटर युनिव्हर्सिटी कॉम्पिटिशन्स केल्या. आणि मला असं वाटतं तिथे मला चस्का लागला किंवा मला ना खऱ्या अर्थाने मजा यायला लागली. आणि मला असं वाटायला लागली मी हे एन्जॉय करतोय आणि मला हे मनापासून करावं असं वाटतंय. तोपर्यंत माझ्या डोक्यातही नव्हतं मी हे काहीतरी, पण तेव्हा एक करिअर म्हणून निवडीन असं मला खरंच वाटलं नव्हतं. पण मी एन्जॉय करायला लागलो होतो काम करणं नाटकात आणि एकांकिकांमध्ये आणि हे. सो आय थिंक मी जेव्हा माझं ग्रॅज्युएशन झालं रुपारेलमधनं, त्याच्यानंतर मी फक्त नाटकात काम करायला मिळावं म्हणून मी पोद्दार कॉलेजमध्ये MCOMसाठी ॲडमिशन घेतली होती. आणि तेव्हा मला असं वाटलं की नाही, मला हेच आवडतंय आणि मला हेच करायचंय. सो तसं हा निर्णय झाल्यानंतरच म्हणजे समजायला लागलं की किंवा कॉन्शियसली निर्णय घेतल्यानंतरच पहिलं कमर्शियल नाटक कुठलं, आणि त्यावेळेला काय आव्हानं वाटली? कॉलेज मधलं वेगळं आणि हे वेगळं, असं काही आव्हानात्मक वाटलं? खरं सांगू तर जेव्हा मी पोस्ट ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतली, तो सुद्धा एक गमतीशीर किस्सा होता. मला फक्त एकांकिका करायची होती म्हणून मी जसं सांगितलं तसं पोद्दार कॉलेजला ॲडमिशन घेतली. आणि मी कारण ते पण मला माहिती होतं, कारण मी जेव्हा TYला होतो तेव्हा दीपक राजाध्यक्षांनी आमची एकांकिका बसवली होती स्वप्नवंत नावाची. आणि तेव्हाच तो पोद्दारमधनं त्यांनी एकांकिका बसवली होती रणांगण नावाची. आणि त्यामुळे त्या 2 टीम्सना आम्ही असे एकत्र कुठल्याही कॉम्पिटिशन, आणि आमची पहिली असायची, त्यांची दुसरी असायची, नंबरात त्यांची पहिली असायची तेव्हा आमची दुसरी असायची. सो एक ते छान टीम झालं. तर पोद्दार कम्फर्टेबल, तिकडे एक चांगली ओळख झाली होती. सो म्हटलं एकांकिकाचं तिकडे चांगलं वातावरण आहे, सो आपल्याला करायला मिळेल. म्हणून मी मला काही MCOM वगैरे करण्यात मला अजिबात इंटरेस्ट नव्हता, फक्त मला एकांकिका करायला मिळेल अजून 2 वर्ष. आणि त्यामुळे मी म्हटलं की आता आपण घेऊया. म्हणून मी अक्षरशः असा ऑफिस आणि ते त्यांचं जिमखाना असं बाजूबाजूला होतं. सो मी ऑफिसमध्ये जाऊन असा फॉर्म भरला आणि मी बाहेर आलो आणि प्रकाश बुद्धिसागर त्या जिमखान्यातनं बाहेर आले. तू काय करतोयस इकडे? मी म्हटलं काय नाही, ऍडमिशन घेत होतो आता MCOMची. अच्छा, ह्या कॉलेजला घेतलीच ऍडमिशन? चल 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 इकडे ये. म्हटलं म्हणजे त्यामुळे आपले युथ फेस्टिवल आहे, त्याची तालीम चालू आहे, परवा आपल्याला एकांकिका करायची आहे. सो तू चल चल, बरं झालं आम्हाला हवाच होतं कोणीतरी, ये. आणि मी अक्षरशः फॉर्म भरला आणि तिकडनं जाऊन डायरेक्ट हातात स्क्रिप्ट घेतली आणि मी अर्थ निरर्थ नावाची एकांकिका त्यांनी बसवायला घेतली. ती बसवली. 1 दिवस सोडून अजून 1 दिवस होता. दुसऱ्या दिवशी युथ फेस्टिवलचा त्याचा परफॉर्मन्स होता, तो झाला. तीही एकांकिका पहिली आली. मला तिथे ॲक्टरचं बक्षीसही मिळालं, आम्हाला विभागून मिळालं होतं दोघांना. सो मग मी सेटल झालो की म्हटलं मला हेच करायचं आहे, मला बाकी आता काही करायचं नाही आहे. आणि तेव्हा आमचा तिथे प्रकाश बुद्धिसागरांना असिस्ट करायला होता अभिजित पेडणेकर. त्यांनी एक एकांकिका INT साठी पण लिहिली होती. तर तो रणांगण नाटकात काम करत होता, मोहन वाघांच्या चंद्रलेखेचं रणांगण जे नाटक होतं ते, आणि वामन केंद्रेंचं. सो त्यांनी मला असं विचारलं की आमच्या नाटकात एक रिप्लेसमेंट होते जनकोजी शिंदेची, सो तू करशील का?
काम. म्हटलं ओके, म्हटलं मोहन वाघच आहेत, माझं अगदी लहान घरचंच जवळजवळ असल्यासारखे, पण तितक्या वर्षात मध्ये काहीच हे नव्हता, कॉन्टॅक्ट नव्हता. आणि मग पुन्हा मी रणांगणमध्ये रिप्लेसमेंट केली पुन्हा एकदा. आणि माझं जेव्हा मी ठरवलं, ह्या काळात मी ठरवलं की आता मला हे करिअर म्हणून निवडायचं आहे, तेव्हा माझं पहिलं नाटक होतं रणांगण. आणि तिथे परत रिप्लेसमेंट म्हणजे ती सुद्धा खूपच गमतीशीर अशी झाली. तो जो प्रसाद म्हणून होता, जो आधी काम करत होता, सो त्यांना बाकीच्या ह्याच्यामध्ये त्याला जायचं होतं. तो म्हणाला की, मी म्हटलं अरे पण ट्रेनिंग किंवा काय, रणांगण नाटक करायचं, त्याच्यात सोड तलवारबाजी सगळं होतं. ते जरी ते कॅरेक्टर छोटं असलं आणि त्याच्यात 2-3 कॅरेक्टर्स करायची होती एकालाच, असं प्रत्येक जण 2-2, 3-3 कॅरेक्टर्स करत होते. 17 जण 53 भूमिका करत होते. सो प्रत्येकाला 2-2, 3-3. सो त्यांनी मग तो म्हणाला, नाही मी करून घेतो, काळजी करू नकोस. आणि त्याला काही करून सोडायचं होतं ते नाटक, त्यांची दुसरी काहीतरी कमिटमेंट होती. त्यामुळे म्हटलं बरं, पण कोणीच तालीम घ्यायला तयार नाही, काही नाही. त्यांचं कारण सगळं सेट झालं होतं, 148 प्रयोग वगैरे झाले होते. मग त्यांनी मला रुपारेलच्याच एका पटांगणात आता ते दौऱ्याला निघाला. त्यांनी सांगितलं, मोहन काकांनी आणि सांगितलं की आता दौरा 8 दिवसांचा, सो तू दौऱ्यात सेट हो, तू दौऱ्यात सगळं सेट हो आणि मग आपण मुंबईला आल्यानंतर तू सेट असशील. म्हटलं पण तालीम तर होईल, काय काळजी करू नको. म्हणून त्यांनी अशी बस सुटणार होती रात्री 9 वाजता. त्याच्या आधी त्यांनी मला, हे बघ सोड फायटिंग्स आहे, त्याचे 13 स्ट्रोक्स आहेत, 13 नंबर्स आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं काहीतरी त्यांनी मला शिकवलं. मी म्हटलं अरे असं कसं म्हणजे ह्याच्यात. मग त्यांनी मला 1 तास 2 तास आम्ही तिथे रुपारेलच्याच पटांगणात आम्ही ते सोड फायटिंग 1 2 3 4 असे 13 स्ट्रोक्स, हे 13 स्ट्रोक्स, हे असे 3 प्रकारचे 13 स्ट्रोक्स आहेत. आणि मग ते झालं. आणि मग बसमध्ये मला आठवतंय अजूनही, मी सचित, अविनाश आम्ही असे बर्थवरती झोपलो होतो, तेव्हा वाक्य म्हणणं चालू झालं होतं. आम्ही दौऱ्यावर निघालो होतो तेव्हा. सो ही फारच भयानक आणि वेगळीच प्रोसेस होती एका कमर्शियल नाटकाची. आणि अक्षरशः मला अजूनही आठवतंय, त्याच्या आधी मला 1-2 प्रयोग मी जाऊन बघितले होते, जेव्हा माझं ठरलं की हे करायचं आहे ते बघण्यासाठी. पण ते बघून नाही असं काही होऊ शकत नाटकात. त्यामुळे मग तिथे मी जवळजवळ पहिले 2-3 प्रयोग अक्षरशः मला ते स्टेजवरनं मुवमेंट्स स्टेजवरनं सांगायचे. तू आता इकडनं मला हाताने टच द्यायचं, पुढे जा 4 पावलं, इकडनं मागं ये 2 पावलं, तिकडनं तिथे जा 4 पावलं, वाक्य म्हणून इकडे. आणि असे मी पहिले 2-3 प्रयोग, तो एक सातारा कोल्हापूरचा दौरा होता, तिथे मी पहिले 2-3 प्रयोग. मग मी 4थ्या प्रयोगाला कॉन्फिडंट झालो की ओके आता मग माझं त्याच्यावरती सगळं डायलॉग्स आणि ह्याच्यावरती काम झालं. पण सुदैवाने काही प्रयोग झाल्यानंतर आमचा एक NSDला शो होता रणांगण नाटकाचा, तर मध्ये काही गॅप होती आणि मग काही प्रयोग झाले होते. त्यामुळे वामन केंद्रेंनी ठरवलं की नाही, मला परत आता 2-3 रिप्लेसमेंट झाल्या होत्या आणि त्यांना असं वाटत होतं की घडी जरा विस्कळीत झालेली आहे, सो एकदा जरा परत मोड बांधली पाहिजे. म्हणून मग त्यांनी आमची परत एकदा तालीम घेतली सगळ्यांची. सो त्यांनी एक वेळ काढून माझ्या मते 2-4 दिवस त्यांनी प्रॉपर तालीम घेतली. त्याच्यात त्यांनी मला परत एकदा कॅरेक्टर, त्याच्यात त्याचा आवाज, त्याच्याबद्दलचं त्यांचं हे मग मी त्या काही प्रोसेसमध्ये गेलो आणि तोपर्यंत काही प्रयोग झाले होते. सो थोडं बाकीच्या गोष्टींवरती कॉन्फिडन्स आला होता आणि नव्याने विचार करून मग आम्ही तो NSDचा शो केला. आणि तेव्हा मग गाडी मला असं वाटतंय की रुळावर आली आणि सुरू झालं. तू आतापर्यंत केलेल्या सगळ्या प्रायोगिक व्यावसायिक नाटकांच्या आधारावर काही आमच्या तांत्रिक प्रश्नांकडे आता अरे बापरे, भीती वाटते का तांत्रिक? कारण माझं काही तंत्राशी संबंध आहे मला वाटतच नाही. मी असं सोडून दिलेलं असतो, त्यामुळे आता माझ्याकडे टेन्शनची वाक्य आहेत. अरे बाप, प्रश्न ओके, तांत्रिक प्रश्न असं नाही. तू तांत्रिक विचार, मी तांत्रिक उत्तर देणार नाहीये, मी सोपीच उत्तर देणार आहे. अगदी सोपा प्रश्न तुला सुरुवातीला विचारते की कुठल्या निकषांवर तू भूमिका निवडतोस किंवा संहिता निवडतोस? नाटकाकडे मी मनापासून एक पॅशन म्हणून किंवा सॅटिस्फॅक्शन म्हणून जास्त बघतो. त्यामुळे सगळ्यात आधी नाटक जेव्हा मी ऐकतो तेव्हा एक प्रेक्षक म्हणून मला ते किती भावतंय हा माझा सगळ्यात पहिला मुद्दा असतो. दुसरा मुद्दा असतो तो म्हणजे माझी भूमिका, त्यातली नॉट ओनली लेंथ वाईज पण त्याचं महत्त्व काय आहे. तिसरा मुद्दा दिग्दर्शक आणि डेफिनेटली चौथा मुद्दा टीम काय आहे ते.
कारण नाटक ही खूप मोठी कमिटमेंट आहे असं मला वाटतं. कमर्शियल नाटक, प्रायोगिक नाही तर कमर्शियल नाटक ही खूप मोठी कमिटमेंट आहे. सो मला असं कधीच आवडत नाही की नाही वर्षाला एक नाटक करायलाच पाहिजे असं माझं म्हणणं नसतं. एक नाटक आल्यानंतर ते जास्तीत जास्त त्याचे प्रयोग कसे होतील आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोचेल हा माझा प्रयत्न असतो. आणि नाटक हे खरं पहिलं प्रेम आहे असं मला वाटतं. तिथे जर कमर्शियल बाजू नाहीच विचारात घेतल्या. ऑफकोर्स मी एक कमर्शियल किंवा एक प्रोफेशनल नट आहे त्यामुळे तो सुद्धा माझ्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे. बट स्टील मला असं वाटतं की नाटकाचा प्रयोग झाल्यानंतर जे तुम्हाला समाधान मिळतं किंवा जो लाईव्ह ऑडियन्ससमोर जो प्रेक्षकांचा रिस्पॉन्स तुम्हाला मिळाल्यानंतर जे समाधान मिळतं ते जगात कुठेही मिळत नाही. अजून एक मी मुद्दा नाटक करताना बघतो, ही माझी पर्सनल आवड आहे असं म्हणतो. कदाचित ना हे एक नाटककार जो असतो ना तसं माझं काही म्हणणं नाही. रंगभूमीसाठी मी काय म्हणतात ते रक्त सांडीन वगैरे असं माझं काहीच म्हणणं नाही आहे. पण मला ना नाटकामध्ये लोकांना मला सुद्धा एक प्रेक्षक म्हणून सगळे फ्लेवर्स आलेले आवडतात. म्हणजे त्याच्यात ह्युमर असला पाहिजे, त्याच्यात इमोशन्स असले पाहिजेत आणि नाटक संपल्यानंतर जसं आपल्या कलाकारांना समाधान मिळतं ना तसंच प्रेक्षकांनाही मिळायला पाहिजे. ते 2.5-3 तास तुमच्यासाठी तिथे थिएटरमध्ये आलेले असतात. आत्ताची नाटकाची तिकीटं वगैरे बघता त्यांची एक ह्यूज अमाऊंट आणि खूप आयुष्याचा खूप खूप महत्त्वाचा वेळ ते तुमच्यासाठी खर्च केलेला असतो. सो ते समाधानी झालेच पाहिजेत. नॉट नेसेसरी संदेशच तुम्ही द्या किंवा काय, पण काहीतरी त्यांना त्या नाटकातनं मिळायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. ते हसले पण पाहिजेत, ते रडले पण पाहिजेत आणि ते शेवटी एक चांगली कलाकृती बघून गेल्याचं त्यांना समाधान, परिपूर्ण अनुभव त्यांना मिळाला पाहिजे. सो ते मी बघतो नाटक कुठलंही निवडताना. आणि आता नाटक निवडल्यापासून ते प्रयोगापर्यंत, पहिल्या प्रयोगापर्यंत जी काही प्रोसेस असते त्यातले एक ढोबळ मुद्दे सांगू शकशील, ढोबळ मानाने प्रोसेस, की मी हे करतो ते करतो ते करतो ते करतो अशा पद्धतीने, म्हणजे मग त्यातली एक एक मुद्दा आपण पुढच्या प्रश्नात डिटेल घेऊया. सगळ्यात आधी मला असं वाटतं की नाटक समजून घेणं, ते कॅरेक्टर समजून घेणं आणि पहिल्या प्रयोगापर्यंत मॅक्झिमम प्रोबॅबिलिटीज ट्राय करणं त्या कॅरेक्टरबद्दलच्या. त्याच्यासाठी लेखकाशी प्रचंड डिस्कशन करणं, दिग्दर्शकाशी प्रचंड डिस्कशन करणं. आणि माझ्यासाठी ना खरं सांगू तर मला खूप कमी कॉन्फिडन्स असतो कुठल्याही बाबतीत स्वतःबद्दल. मला नाटकाबद्दल एक वेळ असेल पण स्वतःबद्दल मला फार कमी कॉन्फिडन्स असतो. आणि मला असं वाटतं की मला माझा कॉन्फिडन्स प्रेक्षक देतात. सो पहिल्या प्रयोगापर्यंत मी खूप काय म्हणता येईल घाबरलेला असतो म्हणा, इन्सिक्युअर असतो म्हणा, एक नट म्हणून अस्वस्थ असतो म्हणा. आणि सारखं असं वाटत असतं की अजून काहीतरी व्हायला पाहिजे, यार हे खूप मिसिंग आहे, काहीतरी मिसिंग आहे, काहीतरी मिसिंग आहे, काहीतरी व्हायला पाहिजे. आणि जेव्हा पहिला प्रयोग होतो तेव्हा मला असं वाटतं माझी पण एक प्रोसेस चालू होते. पहिला प्रयोग इज नॉट माय लास्ट परफॉर्मन्स. मला असं वाटतं पहिल्या प्रयोगाला खरी ती प्रोसेस जास्त चालू होते कॅरेक्टर सापडण्याचं. तोपर्यंत टेक्निकली आपण ते कॅरेक्टर करत असतो, दिग्दर्शकाशी बोलून, लेखकाशी बोलून, सहकलाकारांशी बोलून, आणि आपण फक्त ना वेगवेगळ्या प्रोबॅबिलिटीज ट्राय करत असतो. कारण खूपदा असं होतं की नाटक शेवटच्या दिवशीपर्यंत बसलेलेच नसतं. अनेक मुद्दे शेवटच्या दिवशीपर्यंत ठरलेलेच नसतात, उलगडतच असतात. आणि हा मला अनुभव माझ्या कॉलेजपासून आहे. त्यामुळे तर मला त्याची भीती अजिबात वाटत नाही की शेवटच्या दिवसापर्यंत काहीच ठरलेलं नाही ह्याची मला अजिबात भीती वाटत नाही. पण मला एक जबाबदारी वाटते की पहिला का प्रयोग असे ना, पहिल्या प्रयोगाला आलेल्या प्रेक्षकाला सुद्धा ते समाधानी होऊनच गेले पाहिजेत, ही माझ्या मनाशी असते. त्यामुळे त्याच्यासाठी मी अस्वस्थ असतो. आणि पहिल्या प्रयोगानंतर माझी प्रोसेस थांबत नाही, तर ती परत चालू होते. आणि मला तशीच टीम आवडते की ती जी प्रत्येक प्रयोगावरती मी असं नाही म्हणत की खूप गहिरं डिस्कशन किंवा असं काही नाही, पण त्याच्यावरती आपसुकच आत्तापर्यंत असं होतं की चर्चा होतच राहते. म्हणजे मला अजूनही आठवतं डोंट वरी बी हॅपीच्या वेळेला लेखकच आमच्याबरोबर नाटकात काम करत असल्यामुळे मिहीर, आम्ही
200-250 प्रयोगापर्यंत नाटकावर चर्चा करतच होतो. आमच्या प्रवासात असेल, आमच्या प्रयोगानंतरच्या खाण्यापिण्या आम्ही मजा पण तितकीच करतो, पण चर्चाही तितकीच करतो की आज हा मुद्दा काहीतरी एक वेगळा सापडला, किंवा आज हे काहीतरी वेगळेच प्रेक्षक रिॲक्ट झाले, किंवा हा एक प्रेक्षकांनी मुद्दा दिला तो इंटरेस्टिंग आहे, तो आपण इन्कॉर्पोरेट करूया का. म्हणजे मला अजूनही आठवतंय, साधारण एक 200-250 प्रयोग झाल्यानंतर मिहीर आणि आम्ही ठरवलं होतं की बोलता बोलता की यार आपण शेवटचा प्रवेश बदलूया. ते जरा ते सोलोलॉकीमध्ये गडबड आहे, ते आपण बदलूया. आणि असे आम्ही सीन्स पण बदलण्याची आमची मानसिकता होती. आणि एकदा आय थिंक रिप्लेसमेंटच्या वेळेला, एकदा मिहीरची रिप्लेसमेंट झाली, एकदा स्पृहाची रिप्लेसमेंट झाली. त्या प्रत्येक वेळेला आम्ही नव्याने काही गोष्टी बदलल्या. असं नाही की आता फक्त चला तू ही वाक्य म्हण, हे असं असं म्हणायचे, तसं नाही. सो मला ना हे खूप फ्रेश ठेवतं आणि फ्रेश करतं असं मला वाटतं. सो ही मी प्रोसेस माझ्या सगळ्याच नाटकांना आतापर्यंत होत आली आहे, त्याचा मला आनंद आहे बऱ्यापैकी. 1-2 नाटकं अपवाद वगळता बाकी बऱ्यापैकी माझ्या नाटकांना ही प्रोसेस राहिली आहे. ओके. तालीम सुरू करण्यापूर्वी तू काय करतोस? जेव्हा तालीम सुरू होते त्याच्यानंतर फक्त वाचन आणि वाचनाशिवाय काही नाही. मग ते कॅरेक्टर लगेच पकडण्यासाठीचं वाचन नाही, तर फक्त ते वाचन असतं नाटकाचं, नाटक समजून घेण्यासाठीचं असतं माझ्या मते. कधी कधी पहिल्या ह्याच्यात आपण फक्त इम्पॅक्ट घेतो नाटकाचा, पण नंतर एक एक सीन जे आपण सारखे सारखे वाचत असतो त्या अनेक गोष्टी आपल्याला कळत जातात, सीन्स कळत जातात, त्यांचं म्हणणं कळत जातं, त्याचा ग्राफ आपल्याला कळत जातो. आणि मला असं वाटतंय की मग जेव्हा तालीम सुरू होते तेव्हा वेगवेगळ्या प्रोबॅबिलिटीज ट्राय करायच्या असतात. आणि मला असं वाटतं की त्या तालमीच्या आधी म्हणण्यापेक्षा तालमीतच एक तो सूर असतो, त्याच्यासाठी ना धडपड चालू असते की एक तो पॉइंट असतो की या कॅरेक्टर पर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. तो प्रवास असतो असं मला वाटतं. तिथपर्यंत पोहोचण्यासाठी धडपड असते, बाकी काही नाही. आणि तो खूप कठीण असतो, पण तो खूप मजेशीर असतो प्रवास असं मला वाटतं. की ते मिळेपर्यंत आपण अस्वस्थ असतो आणि तिथपर्यंत पोचायचं असतं आपल्याला, एवढंच आपल्याला माहिती असतं, बाकी काय होत असतं ते काही कळत नसतं. आता हे जे सूर सापडणं ना, त्याच्याविषयीच मला थोडंसं काहीतरी उलगडून तुला सांगता आलं तर सांग की एखादी व्यक्तिरेखा उभी करताना तू काय काय प्रकारची तयारी करतोस, किंवा कुठल्या नाटकाचा रेफरन्स देऊन सांगू शकतोस. आणि मुख्यत्वे जेव्हा आपण आपल्या आजूबाजूला आपल्या भावविश्वाच्या पलीकडच्या काही भूमिका करतो, की आजूबाजूला आपल्या पाहण्यात अशा भूमिका नसतात, म्हणजे अशी कॅरेक्टर्स नसतात, अशा वेळेला अशी एखादी भूमिका करताना तू काही वेगळा अभ्यास केल्याचा स्मरणात आहे किंवा असं काही? नाटकाच्या बाबतीत ना मला असं वाटतं की नाटक किंवा सिनेमा किंवा कुठलीही, मला ना आधी कॅरेक्टर्सचं ना 2-3 प्रकार आहेत असं मला वाटतं. की एक तर त्याचा सोल सापडणं, खूप तात्विक बोलतोय का मी? सो त्याचा सोल सापडणं. आणि मला असं वाटतं की मला इवन कुठलंही नाटक, कुठलाही सिनेमा ॲज अ प्रेक्षक मला ना टेक्निकॅलिटीजपेक्षा ना मला इमोशनशी खेळणारी कॅरेक्टर्स, इमोशनशी खेळणारी रिलेशनशिपशी खेळणारी कलाकृती आणि इमोशन्सवरती खेळणारी कलाकृती मला भावतात. त्यामुळे मला तेच परफॉर्म करायलाही आवडतात तशा पद्धतीचं. आणि मला असं वाटतं अशा वेळेला तुम्ही त्या पर्टिक्युलर पात्राचा सोल पकडणं फार गरजेचं असतं. आपल्या आजूबाजूला 4 माणसं असतील, त्यांची शरीरयष्टी वेगळी असते, पण तसंच त्यांचे सोलसुद्धा वेगळे असतात असं मला वाटतं. शरीरयष्टी काय, आपण एकच, आपला एकच देह असला तरी सुद्धा आपण जर तो सोल पकडू शकलो किंवा त्यांची मानसिकता पकडू शकलो तर तुमचं कॅरेक्टर आधीच्या कॅरेक्टरपेक्षा वेगळं वाटेल, किंवा ते कॅरेक्टर जास्त तुमच्या जवळ तुम्ही त्याच्या पोचाल असं मला वाटतं. सो मला ते फार आवडतं. मग जेव्हा फॉर एक्झाम्पल जर मी म्हटलं की डोंट वरी बी हॅपी हे नाटक असेल, तसं म्हटलं ते कपलचं नाटक आहे. सो जेव्हा मी डोंट वरीची तालीम सुरू केली तेव्हा त्यातलं ना जेव्हा वाचलं तेव्हा मी खदा काही गोष्टींवरती हसलो. आणि मला असं वाटलं हे माझ्याच घरातलं नाटक आहे का, हे माझ्या आणि प्रियामधलीच वाक्य ही मला ऐकायला मिळत आहेत का. आणि नंतर काही दिवसांनी जसं
आणि हेच झालं जेव्हा प्रयोग सुरू झाले तेव्हा अनेक कपल्स येऊन हेच वाक्य बोलली की तुम्ही काय आमच्या बेडरूममध्ये कॅमेरा बसवला होतात का, आमच्या घरातली वाक्य तुम्ही कशी हे लिहिलेली. सो मिहीरचं ते उत्तम लिखाण होतं की ज्यांनी कदाचित त्याच्याही बाबतीत तसं घडलं असेल म्हणून त्यांनी तसं हे केलंय. पण तरी सुद्धा मला जेव्हा ते कॅरेक्टर कळलं तेव्हा मी त्याला प्रश्न तेच विचारले, हा काय पद्धतीचा रिॲक्ट होणारा माणूस आहे, हा काय पद्धतीचा ह्याचं ऑफिसमधलं काय काम असेल, हा कशामुळे फ्रस्ट्रेट झाला असेल, ह्याचे ॲम्बिशन्स काय असतील, हा बायकोशी ह्या पद्धतीने का बोलतो आहे. सो तसं बघता प्रत्येक घरामध्ये कपल्सचं साधारण भांडणं कदाचित सेम गोष्टींवरती होतच असतात किंवा त्यांच्यातले गोडवे. पण डोंट वरी बी हॅपी मध्ये आत्ताच्या काळातील कपल्सचे प्रॉब्लेम्स जे आहेत की आपण करिअरच्या मागे धावतो आहोत पण कुठेतरी आपण आपल्या काय म्हणतात ना, आपण आपल्यासाठी वेळ नाही काढत आहोत, आपल्या जवळच्यांसाठी वेळ नाही काढत आहोत. आपण ज्याच्या मागे धावतो आहोत त्यांनी आपण आपली मानसिक काय म्हणता येईल स्वास्थ्य पण आपण त्याच्यावर बिघडवतो आहोत आणि हे नकळत आपला त्याच्या शरीरावरती आपल्या परिणाम होतो. त्याच्यात एक खूप चांगलं वाक्य होतं की आपलं शरीर हे जर काचेचं असतं तर जे आपण स्ट्रेस घेतो आहोत, आपण ज्याच्या गोष्टीच्या मागे पळतो आहोत त्यामुळे जे स्ट्रेस घेतो आहोत त्याचा आतमध्ये आपल्या शरीरावरती काय परिणाम होत असेल ना हे आपल्याला दिसत नाही, पण तो नंतरच त्याचा उलगडा होतो जेव्हा गोष्टी तुटलेल्या असतात. मग तुम्ही तुमच्या पटकन तुम्ही डिवोर्स हे करता, पटकन तुम्हाला इतका प्रॉब्लेम होतो की तुम्ही वेळ म्हणजे आता ह्या वेळेला आपलं ते टेक्निकली ह्या वेळेला मूल व्हायला पाहिजे म्हणून हे प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे. तर तू ऑफिसमध्ये तू फायर जरी झाला असशील तरी सुद्धा तुला येऊन इथे परफॉर्म करायचं आहे कारण तुम्हाला मूल तुम्ही प्लॅन केलेलं आहे. सो ह्या अनेक कॉम्प्लिकेटेड गोष्टी आपल्याला सोसायटीत आपण दिसताना आपल्याला वाटतं की हे छान कपल आहे पण ते आपापल्या आयुष्यात काय लेवलला फेस करत असतं आणि नकळत त्याचा रिलेशनशिपवरती काय परिणाम होतो आणि नकळत अल्टिमेटली तुम्ही माणसांपासून कसे तोडले जाता. ह्या गोष्टी ज्या आत्ताच्या अनेक कपल्सच्या बाबतीत ते होत असेल पण मग तरी तो मी नसून तो वेगळा काय आहे, तर त्याची फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, अशा अनेक प्रश्न त्याच्या भोवती असतात. ते बेसिक प्रश्न मला पडतात ते मी पडले की आपण त्या कॅरेक्टरच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. तसंच आता दादा एक गुड न्यूज आहे, या नाटकामध्ये मी भावाची भूमिका करतोय ज्याच्यात त्यांनी खरं म्हणतात तर आयडियल भाऊ बहीण असे असतात आणि असे खूप असतात जे आपल्या बहिणीसाठी काहीही करतील, जीव ओततील. किंवा 20 वर्षांची मुलगी आणि 10 वर्ष तिच्यापेक्षा मोठा भाऊ जो खूप ज्यांचं फॅमिली लाईफ खरं तर पॅरेंटल लाईफ खूप डिस्टर्ब आहे. म्हणजे त्यांनी त्याचं घर सोडलेलं आहे 20व्या वर्षी आणि तो स्वतःच्या पायावरती उभा राहणार आहे. सो त्याच्या आई वडिलांची त्याचं काय नातं होतं किंवा का त्यांनी घर सोडलं, आई वडील कुठेच नाटकात येत नाहीत पण तरी सुद्धा त्यांनी का घर सोडलं. आज तो 10 वर्ष स्ट्रगल करून आज म्हणजे रस्त्यावरती राहून वडापाव वगैरे खाऊन का असे ना त्यांनी 10 वर्षात त्याचं स्वतःचं स्ट्रगल केलं आणि आज आता तो एका म्हणजे CA होणार आणि तो एक चांगल्या कंपनी भारताच्या बाहेर जाऊन तो सेटल होणार. तेव्हा त्याची बहीण एक बातमी घेऊन येते ज्यामुळे हा हादरतो आणि त्यानंतर त्या भाऊ कसा बहिणीसाठी उभा राहतो किंवा उभा राहतो की नाही राहत. आणि परत त्यांच्यातलं जनरेशन गॅप नाही म्हटलं तरी 10 वर्ष आत्ताची 20 वर्षाची मुलगी तिचे विचार, हा जो 30 वर्षाचा आहे त्याचे थोडे म्हटले तर ऑर्थोडॉक्स पण नंतर बदलणारा पण मध्ये त्याचा सँडविच झालेला आहे. आधीची पिढी नंतरची पिढी यातल्या मधल्या पिढीचा जो प्रॉब्लेम आहे की काय न धड इकडचे न धड तिकडचे पण त्यांचे विचार आणि आत्ताची नवीन पिढीचे विचार ह्यांची सांगड. सो मग परत मी त्याचा विचार की त्याचा सोल काय आहे, त्यांनी का घर सोडलं, तो घर सोडताना तो काय डिस्टर्ब होता, त्याला काय नाही मिळालं म्हणून त्यांनी घर सोडलं, स्टील त्याचा बहिणीशी कनेक्ट आहे म्हणजे तो त्याचं सोल काय आहे हे सतत तुम्हाला प्रश्न पडतात. तर ते तुम्हाला तुमच्या जे वाचनात सीन्स असतात त्याच्यात तुम्हाला ते डिलिव्हर करता येतील. मग तो रागवेल तर काय पद्धतीने रागवेल, तो जो प्रेम करेल तर तो काय पद्धतीने प्रेम करेल. सो त्याच्या ॲब्सल्युटली इंटेन्सिटीज बदलतात, ॲब्सल्युटली त्याची डिलिव्हरी बदलते, त्यामुळेच त्याचं वागणं बदलतं प्रत्येक सिच्युएशनवरचं. सो आय थिंक हे काही प्रश्न तुम्ही जर त्याची उत्तरं जर तुम्ही रिहर्सलच्या प्रोसेसमध्ये देऊ शकलात तर तुम्ही जास्त त्याच्या जवळ जाऊ शकता आणि मग प्रयोग सुरू झाल्यानंतर तुम्हाला प्रेक्षकांकडनं मिळणाऱ्या प्रतिक्रियांमधनं तुम्हाला कळतं की तुम्ही त्याच्या जवळ आहात की नाही आहात.
जर प्रेक्षकांना ते तुम्हाला ज्या पद्धतीने पोचवायचं आहे, जरी प्रेक्षकांच्या रिॲक्शन्सवरनं ते कळतं कधी कधी की यार म्हणजे पहिल्याच प्रयोगानंतर मला मिळालेली, मी ओव्हरऑल नाटकाच्या दृष्टीने म्हणतोय, कॅरेक्टरचं मी नंतर सांगतो, की पहिल्याच प्रयोगानंतर मिळालेली आम्हाला रिॲक्शन होती की भावानी माझ्या इन्स्टाला एक मेसेज केला होता की मी माझ्या बहिणीला घेऊन नाटकाला आलो होतो तुमच्या या पहिल्या प्रयोगाला, आणि नाटक संपल्यानंतर पडदा पडल्यानंतर तिने मला मिठी मारली आणि मला थँक्यू फॉर बिईंग माय ब्रदर. सो आय थिंक येस, म्हणजे आपण कुठेतरी पोचतो आहोत, जवळ जाण्याचा आपण जो प्रयत्न करतो तिथे पोचतो. आपल्याला नाटकातनं काय इम्पॅक्ट द्यायचा आहे तिथपर्यंत आपण पोचतो आहोत. सो मला असं वाटतं की ही नाटक जेव्हा करतो ना तेव्हा ही प्रोसेस थांबत नाही. म्हणजे मी जी तयारी तू मला विचारतेस की तालमीच्या पूर्वी काय तयारी करतो, तालमीत काय तयारी करतो, तर मला असं वाटतं ही तयारी सतत चालूच असते आणि ही तयारी थांबत नाही. शोध चालूच असतो. शोध चालूच राहतो आणि तो शोध गणिक वाढत जातो असं मला वाटतं. उमेश, जेव्हा आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेरची भूमिका येते अशा वेळेला तू कशी तयारी करतोस? कम्फर्ट झोनच्या बाहेरच्या भूमिका नाटकापेक्षा सिनेमात मला ते परफॉर्म करायला जास्त मिळाले असं मला वाटतं. नाटकाच्या बाबतीत गांधी आडवा येतो हे एक नाटक होतं जे माझ्या कुठेच जवळच्या किंवा आजूबाजूच्या लोकांमध्येही मी ते कधी पाहिलं नव्हतं. तर ते मी एका भाईचा रोल केला होता जे कुठेही माझ्या पर्सनॅलिटीत वगैरे नव्हता, पण तो शफात खानांचं नाटक होतं. प्रियदर्शननी ते डिरेक्ट केलं होतं आणि ती खरं तर पॅरिडी होती अष्टूंची झाले फुलेची. ओके. सो ते फारच अप्रतिम नाटक. दुर्दैवाने त्याचे फार प्रयोग झाले नाहीत, पण एक गुंड म्हणजे मवाली त्या भागातला जो एका प्रोफेसर च्या मुलीच्या प्रेमात पडतो आणि ती मुलगी सुद्धा त्याच्या प्रेमात पडते आणि तो लाल्या नावाचं तो मवाली असतो जो घरी येतो आणि एक प्रोफेसरचं घर म्हणजे त्याच्या दृष्टीने म्हणजे विद्वान आणि त्याच्यातली गंमत म्हणजे जो प्रोफेसर जो खरं तर भ्रष्ट आहे आणि हा जो मवाली म्हणजे जो मवाली आहे जो अत्यंत ट्रान्सपरंट आणि अत्यंत प्रामाणिक आहे. सो तो जे सोसायटी जे विद्वान तुम्ही म्हणता आणि अल्टिमेटली प्रोफेसरला त्याच्या त्या भ्रष्ट आणि ह्या वागणुकीमुळे त्याच्या तोंडाला काळं फासलं जातं किंवा त्याची सोसायटीत मानहानी होते आणि त्याच प्रोफेसरला ह्याची मदत घ्यावी लागते आणि ह्याच्याकडनं चुकीचं काम करून घ्यावं लागतं. त्याचा वापर करून त्याला त्याची व्हाईट कॉलर ठेवायला मदत होते. आणि हा जो ज्याच्यासाठी 2+2 4च आहेत, ज्याच्यासाठी हे चांगलं हे वाईट, तुम्ही म्हणालात ह्याला मारा तर मी याला मारीन, आणि ज्याला हा सरळ मार्गी करण्यासाठीचा प्रयत्न, आणि जो अल्टिमेटली हे व्हॉट इज सोसायटी, काय सोसायटीमध्ये आपण तुम्ही चांगलं जे मला शिकवा आणि आज त्याच्यासाठीच त्याला चुकीचं काम करायला लागतं, ज्यांनी मारामारी सोडायची हे सोडायचं हे ठरवलं. सो इट्स अ व्हेरी काय म्हणतात ना कॉम्प्लिकेटेड पण इतकं अप्रतिम स्क्रिप्ट होतं. आणि तिथे मला एका मवाल्याची भूमिका आहे, त्यामुळे तिकडचं ते त्याचा मवाल्याचा आवेश आणि त्याचं वागणं जो खरं तर चांगला आहे, जे माझ्या पर्सनॅलिटीचं नाही. सो मला असं वाटतं तो माझ्यासाठी खूप कठीण रोल होता खरं तर. आणि ते स्क्रिप्ट समजून घेणं, त्यातला उपहास, त्यातले रेफरन्सेस, इट वॉज व्हेरी डिफिकल्ट खरं सांगू तर. पण खरं सांगू अशा वेळेला ना मी माझं डोकं नाही लावत. मला आवडतं, लेखकांनी ऑलरेडी लिहिलेलं आहे, प्रियदर्शन डिरेक्टर, सो त्याचे मी बॉडी लँग्वेज काय असेल त्याच्याबद्दल प्रियदर्शनशी बोलायचो, प्रियदर्शन मला काही गोष्टी सांगायचा, त्याचा सोल काय असेल, जो खरं तर आहे भाई, जो खरं तर मारपीट म्हणता इतका निर्मळ मनाचा आणि इतका ट्रान्सपरंट असा तो मवाली आहे. सो त्याची काय बॉडी लँग्वेज असेल, तो प्रत्येक सीनमध्ये काय रिॲक्ट होईल, तो पहिल्यांदा आलाय तो
भाई म्हणून आलाय, पण अल्टिमेटली त्याचा बदल जो होतो तो कुठल्या भावाला जातो आणि तो कुठे मध्ये फ्रस्ट्रेट होतो, की जो कन्फ्यूज होतो की मला नक्की चांगलं काय आहे, मी काम करत होतो ते चांगलं आहे की हे जे मला करायला लावतायत ते चांगलं काम आहे, आणि हे जे आधी मला नाही काम वाईट आहे सांगत होते आणि आज मला ते त्यांच्यासाठी करायला लावतायत ते आहे. सो हा एक वेगळा प्रवास मला अनुभवायला मिळाला. अर्थात त्याच्यात मला माझी महत्वाची मदत झाली ती प्रियदर्शनची आणि ऑफकोर्स शफाअत खानची सुद्धा. सिनेमांच्या बाबतीत मला तसेच 2 अनुभव वेगळे. एक भूमिका करायला मिळाली, ती म्हणजे एक समर एक संघर्ष नावाचा जो सिनेमा होता, जो माझा पहिला खरं तर लीड रोल असलेला सिनेमा होता, ज्याच्यात मी पोलिओ झालेल्या मुलाची भूमिका केली होती. पोलिओ झालाय त्याला, पण तो वकील होतो आणि तो एका अपंग विरुद्धच लढतो केस पहिली त्याची, आणि तो जिंकतो, अशी ती एक फिल्म होती. सो माझ्यासाठी ते खूप मोठं चॅलेंज होतं. सो आत्माराम दरणे त्याचा दिग्दर्शक, त्यांनी मला ही जेव्हा पहिल्यांदा गोष्ट सांगितली, तुला ही भूमिका करायचो, पोलिओ झालेला आहे आणि अशी अशी गोष्ट आहे. सो मी त्याला पहिला प्रश्न विचारला, तू ह्याच्यासाठी मला वेळ देशील का, की तुला फक्त व्हीलचेअरवर बसवायचं आणि बाकी सगळं सिनेमा? तो म्हणाला नाही, तू वेळ घे, आपण त्याची तयारी करूया, त्याची फिजिकल काय गरज आहे ते बघूया आणि आपण प्रॉपर तालीम करून त्याची आपण ते करूया. सो त्याच्यासाठी मी महिनाभर ट्रेनिंग केलं. तर ते ट्रेनिंग काय होतं, सगळ्यात आधी एक दीपक जाधव म्हणून एक मुलगा होता जो स्वतः पोलिओग्रस्त आहे. सो तो त्याची खूप मदत झाली. तो मुहूर्तापासून माझ्याबरोबर होता, त्याला मी भेटलो आणि तो त्याचा चांगला मित्र होता आत्मारामचा. सगळ्यात आधी मी काय परत तेच, मी सगळ्यात आधी सोलचा प्रयत्न केला आणि नंतर मी फिजिकल ह्याच्यावरती आलो. सो मी ना उदाहरणच द्यायचं झालं तर एक अस्मिता नावाची संस्था आहे आपल्याकडे मुंबईत जोगेश्वरीला, जे अशा अपंगग्रस्त मुलांची ती संस्था आहे, त्यांच्यासाठी ते काम करतं. सो मी म्हटलं आधी आपण त्यांना मला भेटायचं आहे, फक्त त्या मुलांना त्यांच्याशी बोलायचं आहे, गप्पा मारायच्या त्यांच्याशी, म्हणून मी त्या संस्थेकडे गेलो. तिथे त्या सगळ्या मुलांना भेटलो, त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि मला त्यातली एक लाईन फक्त महत्वाची मिळाली, जी 2 आणखी एक आय थिंक एक ऑफिसर होते म्हाडामध्ये का कुठेतरी, त्यांच्याशी पण माझी एक भेट झाली होती. सो ना त्या सगळ्यांची गप्पा मारल्यानंतर मला एक धागा मिळाला, जो मला असं वाटतं त्यांच्या सोलपर्यंत मला पोचायला मदत केली. तो म्हणजे की आम्हाला सिंपथी नको आहे, आम्हाला संधी हवी आहे फक्त. सो त्यांना कुठेही आम्ही अपंग आहोत म्हणून तुम्ही आमच्याकडे सिंपथीने बघू नका, आम्हाला त्याची गरज नाही आहे, आमच्याकडे ज्या कॅपेबिलिटीज आहेत त्याच्यावर. सो दे आर व्हेरी स्ट्रॉंग फ्रॉम इनसाइड. कशामुळे असेल, ते मनाने दुबळे नसतात. सो मी म्हटलं हा त्यांचा सोल आहे. मला असं वाटलं की हे जे काही त्यांचं म्हणणं आहे, कारण कुठेही प्रत्येकाशी बोलताना मला कुठेही त्यांनी आपलं जे एक पहिलं असतं की अरे अरे बिचारे अरे अरे, सो त्याचा उलट त्यांना तिटकार आहे. सो ती त्यांची जडणघडण आहे असं मला वाटतं कुठेही त्यांनी जे काही आयुष्य पाहिलेलं आहे. सो म्हटलं येस, हा मी त्याचा मी जवळ पोचण्याचा प्रयत्न केला. आणि मग मी फिजिकल ट्रेनिंग चालू केलं की मी 2-3 ऑब्झर्व केलं. तो प्रत्येकाची बॉडी लँग्वेज वेगळी होती, प्रत्येकाची. काही जण रांगत होते, काही जण त्या स्टिकवरती चालत होते, काही जण ट्रायसिकलवरती चालत होते. सो मी जो दीपक म्हणून होता त्याच्याबरोबर मी ट्रेनिंग केलं. सो मी एकाची बॉडी काय पद्धतीने फिरते हलते त्याची मी काय म्हणतात ना ते आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. आणि मी सांगितलं माझ्या या पायांमध्ये जर कॅलिपर्स असतील तर मी काय पद्धतीने चालू शकीन. सो मला एक बॉडी लँग्वेज मिळाली. सो मी ते आत्मारामला सांगितलं मला ही पकडायची आहे, सो मी ह्याची प्रॅक्टिस करतो, तुला चालणार आहे ना. तो म्हणाला ओके मी बघतो, आपण करूया. आणि मग मी एका माणसाची बॉडी लँग्वेज उचलण्याचा प्रयत्न केला, 2 आणि दुसऱ्याचं रांगण्याचं, म्हणजे ते 2 मी मिक्स केले. चालताना मी एकाची बॉडी चा हे केला की ओके जर पोलिओ झालेला मुलगा असेल आणि तो ह्या पद्धतीचा असेल, त्याची अप्पर बॉडी जर स्ट्रॉंग असेल तर तो काय पद्धतीने चालेल. आणि एक रांगेल कसा की ज्याची खालची बॉडी काही काम करत नाही, सो तो रांगेल कसा. तो म्हणाला नाही मी हे दोन्ही घेणार आहे, तुला मला सिनेमात रांगताना पण दाखवायचं आहे आणि मला कोर्टात वगैरे जाताना तुला चालताना पण दाखवायचं आहे.
सो मग त्याच्यानंतर मी त्याचा एक अभ्यास केला. मग मी आय थिंक ट्रायसायकलवरती आम्ही रात्री 12 वाजता वगैरे वरळी सीफेसला आम्ही प्रॅक्टिस करायचो. तेव्हा आम्ही एक गंमत केली होती. आधी माझी चालण्याची प्रॅक्टिस झाली होती, एक आठवडाभर मी ती करत होतो. त्याच्यानंतर माझा जो हा मित्र होता दीपक, त्याचा एक मित्र होता, त्याच्याकडे ट्रायसायकल होती. तो म्हणाला त्याच्याकडे ट्रायसायकल आपल्याला वरळीला तिथे करायला मिळेल, सो आपण त्याच्याकडे जाऊन घेऊया. ते मी म्हटलं ओके. तर तो म्हणाला की तो नॉन मराठी आहे, तो कदाचित तुला ओळखणार नाही. तर मी म्हटलं थांब, मग तू त्याला सांगूच नकोस मी कोण आहे आणि आपण कशासाठी त्याच्याकडनं ट्रायसायकल मागतो आहोत. सो मी तसाच त्याला त्या ह्याच्यात भेटायला गेलो आणि त्याला खरंच वाटलं की मी जेन्युअनली पोलिओग्रस्त आहे आणि मी त्याला माझ्या मदतीसाठी म्हणून ट्रायसायकल हवी, तर त्यांनी ती दिली. सो आम्ही म्हटलं हां आपण आता पोचतो आहोत त्या कॅरेक्टरपर्यंत. सो अशा पद्धतीने आपण माझे प्रयोग मी करत असतो, काहीतरी वेगळे विचार करत असतो की आपण हे करून बघूया, आपण ते करून बघूया, जेणेकरून आपण कॅरेक्टरच्या जास्तीत जास्त जवळ पोहोचू शकतो. आणि तसंच सिनेमातला अजून एक अनुभव होता, तो म्हणजे असेही एकदा व्हावे हा चित्रपट, ज्याच्यात मी अंधाची भूमिका केली. पण त्याच्यातही ट्रिकी असं हे होतं की जरी मी अंधाची भूमिका करत असलो तरी सुद्धा इंटरव्हल पर्यंत तो आंधळा आहे हे समजता पण कामा नये की हा नक्की काय आहे, ह्याचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण हा आंधळा आहे की नाहीये. कारण हिरोईनला ते माहिती नसतं की हा आंधळा आहे आणि इंटरव्हल पॉइंटला कळतं की अरे हा आंधळा आहे. सो इट वॉज अ ट्रिकी थिंग. त्यामुळे ते मी डेफिनेटली मला ते चॅलेंज म्हणून मी घेतलं की तसं म्हटलं तर आंधळ्याची भूमिका करताना तुम्ही डोळे वर केलेत, बंद केलेत, काही स्क्विंट केलेत किंवा काही केलेत किंवा फोकस तुम्ही तुमच्या डोळ्यातला घालवलात की तुम्ही अंध वाटणार. आणि त्याच्यावरती तुम्ही मेहनत केली तर तुम्ही आंधळे वाटू शकता. तुमच्या चालीत तुम्ही हे केलं की ते अरे थोडं हे झालं की तुम्ही आंधळ्यात हे तुम्ही त्याच्याजवळ पोहोचणार. पण ह्याच्यात तेही कळता कामा नये की आजूबाजूच्या 4 लोकांना कळत नाही, तो इतका स्विफ्टली चालतो. त्याच्या ठरलेल्या गोष्टींमुळे घराचं त्याचं कॅल्क्युलेशन, ऑफिसमधलं त्याचं कॅल्क्युलेशन इतकं करेक्ट आहे की आजूबाजूच्यांना कळत नाही की तो आंधळा आहे. आणि डेफिनेटली हिरोईनलाही कळत नाही तो आंधळा आहे. कारण त्याला ह्याच्यात परत एक साधारण तोच हे मुद्दा असतो की त्याला कोणी सिंपथी द्यायला नको असतं आणि त्याच्यासाठी त्याला हे नको असतं. सो मला असं वाटतं की आधी पटकन मला एकदा मी कॉलेजमध्ये असताना एकांकिका केली होती टॅक्स फ्री नावाची. त्याच्यात 4 आंधळे असतात आणि ती होती. सो तेव्हा ना मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा मी फोकस घालवण्याची प्रॅक्टिस केली. नंतर फोकस यायलाच मला खूप वेळ लागला होता. नॉर्मल भूमिकेतही मला असं झालं होतं, अनेक जण तू ब्लँक वाटतात डोळे तुझे, तू काय, तो माझं झाला अरे बापरे माझं हे होत आहे मला कळत नव्हतं. सो ती पण एक शिकवण होती माझ्यासाठी. जे मी म्हणत होतो कॉलेजमध्ये तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी जेव्हा करत असता वेगवेगळे, सो ते मला फोकस येईपर्यंत पण मला वेळ लागला होता. कारण परफॉर्म करताना मी तो फोकस ऑटोमॅटिक माझा जात होता, कारण मला त्याची अनेक दिवस रिहर्सल करून त्याची सवय झाली होती. सो ह्याच्यात मला तो फायदा होणार होता, पण मला परत त्याच्यात ट्रिक जरा करून कधीतरी फोकस ऑफ असला पाहिजे, कधीतरी ऑन असला पाहिजे. ह्या गोष्टी मला असं वाटतं की हे तुमचे परमिटेशन कॉम्बिनेशन तुम्हाला करावेच लागतात. अल्टिमेटली तो तुमचा प्रयत्न असतो त्या कॅरेक्टरपर्यंत पोहोचण्याचा.